नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मराठी नेहा यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज आपण घरच्या घरी अगदी कमी साहित्यात बुंदीचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। तर बुंदीचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे डाळीचे पीठ, तेल, साखर, हळद, केशर आणि वेलदोडे। एका बोलमध्ये आपण 1 कप बेसनचे पीठ घेतले आहे। त्यामध्ये कलरसाठी मी थोडी हळद घालते। जर तुमच्याकडे फूड कलर असेल तर तो तुम्ही यूज करू शकता। तर थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे। तर बॅटर असं बनवायचं आहे की जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे। तर ह्या बेसन पिठाच्या सगळ्या गुठळ्या आपल्याला पहिल्यांदा फोडून घ्यायच्या आहेत। तर अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे। हे बॅटर आपण 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवूयात। साइड बाय साइड आपण तेल गरम करायला ठेवूयात। तर बुंदी पाडण्यासाठी आपण अशा प्रकारच्या झाराचा यूज करणार आहोत, जो सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतो। तर तेल आपलं गरम झालेलं आहे। तर अशा पद्धतीने टॅप करत आपल्याला बुंदी पाडून घ्यायची आहे। जर बुंदीला टेल्स येत असतील तर त्या बॅटरमध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते बॅटर तुम्ही पातळ करून घेऊ शकता। तर बुंदीचा थोडाफार कलर बदलूपर्यंत म्हणजे साधारणतः 2 ते 3 मिनिटं आपल्याला ते तळून घ्यायचं आहे। तर तुम्ही पाहू शकता की बुंदीचा कलर बदललेला आहे। तर आपल्याला ती आता तेलातून काढून घ्यायची आहे। बुंदीची दुसरी बॅच तळून घेण्याआधी तो झारा आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे। तर अशाच पद्धतीने मी दुसरी बॅच सुद्धा तळून घेत आहे। तर आता आपण पाक तयार करून घेणार आहोत। त्यासाठी मी घेतली 1 वाटी साखर, त्यामध्ये ॲड करायचं अर्धा वाटी पाणी, म्हणजे जेवढी तुम्ही साखर घ्याल त्याच्या अर्ध पाणी ॲड करायचं। तर आपल्याला आता साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे। साखर विरघळूपर्यंत जर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करत नसाल तर नक्की मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा। माझा इंस्टाग्राम ID आहे मराठी नेहा। साखर विरघळलेली आहे तर त्यामध्ये मी 4 धागे केशरचे आणि 4 वेलदोडे ॲड करते, जे की पूर्ण ऑप्शनल आहे। तर हे ॲड केल्यानंतर आपल्याला ते 2 ते 3 मिनिटं उकळून घ्यायचं आहे। छान अशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बुंदी ॲड करायची आहे आणि ती बुंदी आपल्याला व्यवस्थित पाकमध्ये मिक्स करून घ्यायची आहे। मिक्स केल्यानंतर आपल्याला ते 2 ते 3 मिनिटं असंच गॅसवरती परतून घ्यायचं आहे। तर आता मी हे 15 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवते। तर 15 मिनिटं झालेली आहेत। तर आपल्या बुंदीने व्यवस्थित पाक असा ॲब्सॉर्ब करून घेतलेला आहे। तर आता हे पहिल्यांदा छान मिक्स करून घ्यायचं। तर आता लाडू बनवण्यासाठी आपली बुंदी तयार आहे। तर मी ह्याचे आता लाडू बांधून घेते। तर तुम्हाला हव्या त्या साईजचे तुम्ही ते लाडू बांधून घेऊ शकता। तर तुम्ही पाहू शकता आपले खूप छान असे बुंदीचे लाडू तयार झालेले आहेत। जर तुम्हालाही माझ्यासारखे बुंदीचे लाडू खायचे क्रेविंग्स होत असतील तर नक्की ही रेसिपी ट्राय करा। आपले बुंदीचे लाडू बनवून तयार आहेत। तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी मराठी नेहा चॅनलला सबस्क्राईब करा। फायनली थँक्स फॉर वॉचिंग।